दर्शना बी सारखे आमच्या असं बात कोणा मरे वो आम्हाला ओळखी मुली सांगतो एक केशू पावताय पण 4 लाख दिता आम कोणून दिना मरे कोण असं कोई पासून दिना मरे एक केशू पावा रे त्या जायने आमच्या किती वेळा आम्ही पुढे मागा जातो तो मुलं मागा झाले हा रिटायर वाटलं तू नको किती माही मारली रिटायर मला किती दोन वयार ते रे स्वप्नात गेलो रे काय सांग गेलो रे स्वप्न फोन मला फोन घेणार मारले फोन घे ना त्या मॉडकेच्या रेट जाणार दुसऱ्या आले आपण 20,000 आलेले 25,000 झाले 20,000 झाले 25,000 झाले होय अरे काम कर रे राऊंड फिगर कर मला कट्टी कर माझ्या पाय तिला झाडला जाणाऱ्या पैशांचे हलवले पैसे पडले ते तुम्ही ते फोन मारताय बाकी त्या सावधानी तो मडग्यासाठी पडला ना एकदा सांगले फोन ते बरे बरे काय नाही रे हा प्रेसिडेंट बरे मध्ये सांगतो माका पता तुला नाही तू कोणी वाटत मुन्ना मुन्ना म्हणलं सगळं होता मटका की मुन्ना सूचना होय मागे हेल्प तुम्ही सांगो किती बाहेर मच्छीचा बाहेर बस रे आमच्या येऊन भजीला बाहेर सुंदराला कोणी किती घालतलो ते सांगतो हेल्प कर रे तू किती हेल्प कर रे कित्याक स्पॉन्सर दितो तुझोय फायदा दितो हा किती बोलणार रे एक बद्दल किती दिया लागणार किती बोलणार तू आम्हाला 1,000 जावाचे तू काय जातो आणि हा तुका स्पॉन्सर करतो अरे बिस्ट काढला ना अरे तुका फायदा माका फायदा फायदा रे 1,000 जातो तू अरे तू हांव जातो म्हणून हांव जाण रे तुगे नाव म्हूण नाजी आता एंट्री नात तुका बाला एंट्री नात न्ही ती मुखार घालता मुन्ना स्पॉन्सर काय रेडी म्हणून ना ना गाडी तिथं भेंडा गेलो तू भेंडा सगळं माहिती एमाना तिका फोन करता मुन्ना गरज ना एक काम कर तुका स्पॉन्सर जाय मरे हय एक काम कर रे पायशी दर चाबी हे पायशी दोन म्हाका हे तुका हांव दवर हे आतां पायशी हे चलताय रे 500 रुपया हे चलताय रे चलता म्हणल्यार आपला करून बरे खंय चल तेच कोणी हे चलताय शॉपाचे बीन दिल्या चलताय म्हाका एंड करता